नमस्कार मंडळी। नागराज मंजुळेंचा सैराट हा गाजलेला सिनेमा। या सिनेमाने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं असं म्हणायला काही हरकत नाही। आता नागराज मंजुळे यांनी एका नव्या सिनेमाची तयारी सुरू केली आहे आणि या चित्रपटाच्या निमित्ताने नागराज आणि आकाश ठोसर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र काम करताना दिसणार आहे। नागराज मंजुळे यांचे सैराट, फॅन्ड्री, नाळ हे सिनेमे हिट झाले। त्यानंतर त्यांच्या नव्या चित्रपटाची अनेक जण आतुरतेने वाट पाहत होते। आता ही प्रतीक्षा संपत आली आहे, कारण लागोपाठ 3 हिट सिनेमे दिल्यानंतर नागराज मंजुळे आपला आणखी एक हटके सिनेमा घेऊन येत आहेत। घर बंदूक बिर्याणी असं या चित्रपटाचं नाव आहे। या सिनेमात आकाश मुख्य भूमिकेत झळकणार आहे। आकाशने सिनेमाचा टीजर त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे। अभिनेते सयाजी शिंदे यांचीही यात महत्त्वपूर्ण भूमिका आहे व स्वतः नागराज मंजुळे सुद्धा या फिल्ममध्ये काम करताना दिसणार आहे। हा चित्रपट 2022ला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे। तर तुम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या आवडत्या कलाकारांबद्दल अशाच मजेशीर गोष्टी जाणून घेण्यासाठी टोटल मराठीला सबस्क्राईब करा। धन्यवाद।